हाय फ्रेंड्स, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पॉम्फ्रेट फ्राय. पॉम्फ्रेट फ्रायसाठी साहित्य घेऊया. पहिलं तर आपण मीठ घेतलेलं 1 टीस्पून, हळद घेतलेली 1 टीस्पून, मसाला घेतलेला आहे 3 टीस्पून, कोथिंबीर, अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे 2 स्पून, अर्धा लिंबू पिळून घेऊया, आणि 1 स्पून बेसन ॲड केलेलं आहे मी. आता यामध्ये तेल टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. हा सेपरेटली मसाला मी बाजूला बनवतोय. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मी जो प्लेटमधला मसाला काढतोय तो त्याच प्लेटमध्ये पापलेट तुम्ही टाकून घ्या, कारण की मला हा व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून मी सेपरेट प्लेट घेतली आहे, म्हणजे जेणेकरून मसाला अजून जास्त लागेल पापलेटला. आता पापलेट फ्राय करताना आपण त्याला रव्याची कोट लावतोय. रवा लावल्यानंतर चांगले कुरकुरीत होतील. स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे. एक साइड फ्राय केल्यानंतर आता दुसऱ्या साइडला आपण पलटी करून घेऊया. थोडी स्लो फ्लेम ठेवल्यानंतर चांगले कुरकुरीत होतील. अशा तऱ्हेने आपले पापलेट फ्राय रेडी झालेले आहेत. काढून घेऊया. मित्रांनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही मला टेक्स्ट करा मेसेज बॉक्समध्ये. मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.